नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत कोकणात साजऱ्या होणाऱ्या तुळशीच्या लग्नाबाबत। तर मित्रांनो, कोकणात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने तुळशीचं लग्न पार पाडलं। त्याचप्रमाणे आमच्याकडे देखील तुळशीचं लग्न पार पडलं। तर आपण आता आमच्याकडील तुळशीच्या लग्नाची माहिती घेऊया। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही सुवर्ण कोकणवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर सुवर्ण कोकण चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचसोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सुवर्ण कोकणचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील। तर मित्रांनो, आजच्या या भागात आपण तुळशीच्या लग्नाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत। म्हणजे तुळशीची पूजा, त्याच्यानंतर मंगलाष्टक, त्याच्यानंतर गाराणं, त्याच्यानंतर पोहे वगैरे वाटण्याचा कार्यक्रम। तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। प्रथम सर्व साहित्याची मांडणी झाल्यानंतर तुळशीपत्र आणि फूल वगैरे टाकलेले जे पाणी असतं ते आपण सर्व साहित्यावर शिंपडून घेणार आहोत। त्याच्यानंतर आपण जो पूजेचा विडा ठेवलेला असतो त्या विड्याचं पहिलं पूजन करणार आहोत आणि ते पूजन झाल्यानंतर आपण फेटा, हा जो समोर फेटा ठेवलेला आहे हा फेटा म्हणजे नवरदेव आहे। काय ठिकाणी आपल्याकडे मुलांना वगैरे उभं करतात, पण आमच्या ठिकाणी इकडे फेटा बनवला जातो। जे उपरणं वगैरे असतं त्यांचा एक फेटा बनवला जातो आणि त्याची पूजा केली जाते। त्याच्यानंतर जे आपले तुळस असते, तुळशीची पूजा केली जाते। त्याच्यानंतर आपण एक केळीचा एक कोण बनवतो, जेणेकरून ती आपली नवरी असते तिला मंगळसूत्र वगैरे घालून सजवलं जातं, दागिने वगैरे घालून। आणि आपले जे तुळशीचं झाड असतं हा चौथा टप्पा झाला। ह्या सर्वांची पहिल्यांदा विधिवत पूजा केली जाते, त्याच्यावर गंध फूल वगैरे टाकून। आणि जो आपला केळीचा खोला असतो, जी नवरी असते तिला आपण सुवासिनी जे असतात त्या हळदी कुंकू वगैरे लावून त्याची पूजा करतात। तर आता इकडे फुलं वगैरे तांदूळ वगैरे टाकून पूजा इथे संपन्न झालेली आहे। पूजा वगैरे संपन्न झाल्यानंतर आपल्याकडे ज्या स्थानिक देवता, गाव देवता यांच्या सर्व ग्रामदेवता यांची सर्वांच्या मानाच्या वाड्या असतात, त्यांना आपण पाणी वगैरे सोडून त्यांचा नैवेद्य आपण काढून ठेवतो आणि त्यांचे एक दुपारच वगैरे ओवाळून पूजा केली जाते। त्याच्यानंतर मग मंगलाष्टकाचा कार्यक्रम चालू होतो। श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि देऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरधं विघ्नेश्वरं ओझरं रामेरांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावस्का मधुगा सुरेश्वर गजो रंभाजिदे वांगना आश्व सप्त मुखौदुषौ हरिधनु शंकोमृतं चामुदे रत्नानीर चतुर्दशौ प्रतिदिनौ कुर्यात् सदा मंगल शुभ मंगल। सीतारामपती दिसेच जगती चंद्राप्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जनुकी नारायण लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका तुकारे तो आनंद मणिधराईसी शोभे सरस्वती गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम। राजा भी
एक रुक्मिणी सनयनी जे कोणी चिंता करी ही कन्या सगुणवरा रूपवरा कोणाशी म्या देई जे आता एक विचार कृष्ण नवरा त्याची समर उमने रुक्म्या पुत्र वडील त्याची पुसने कुर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मन्वती वेदिका शिप्रा वेत्रवती मा सुरनदी ख्वाता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान आली लग्न गटी समीप नवरा घेऊनिया वागरा गुयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते जरा दुष्टा दुष्ट वधूवरा न करता दोघे करा विउबी वादनचे बहुगलबला न करणे मंगलाष्टक वगैरे संपल्यानंतर मग माळ घालण्याचा कार्यक्रम चालू होतो. तर यासाठी आपण इकडे आंब्याच्या पानांच्या 2 माळा बनवलेल्या आहेत. या 7, 5, 11 या विषम संख्येत बनवल्या जातात. तर पहिला मान हा फेट्याचा असतो म्हणजे नवऱ्यांचा असतो आणि त्याच्यानंतर दुसरी माळ असते ती आपण कोणाला घालतो म्हणजे आपण ते नवरी म्हणून ॲझ्युम केलेलं आहे केळीचा खोला करून. तर तिला माळ म्हणून घातली जाते आणि त्याच्यानंतर मग हळदीचं पाणी वगैरे असतं. तर ते हळदीचं पाणी दोन्ही म्हणजे नवरा आणि नवरी यांच्यावर शिंपडून उरलेलं पाणी असतं ते आपण तुळशी वृंदावनात ओततो. तर आता इकडे तुळशी वृंदावनात पाणी ओततोय. ते हळदीचं पाणी बनवलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर भेटीचा कार्यक्रम होतो म्हणजे नवरा आणि नवरी यांची भेट होते. त्याच्यानंतर इथे कार्यक्रम संपला जातो. तर त्याच्यानंतर एक शेवटचा कार्यक्रम म्हणजे सवाष्णी असतात. त्या हळदी कुंकू वगैरे लावून नवरीला ओवाळतात आणि तिची पूजा करतात. ही पूजा झाली की त्याच्यानंतर आमच्याकडे इकडे पोहे उडवण्याचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी पोहे वाटणारी जी व्यक्ती असते ती हवेत उंच पोहे उडवते आणि अंतरपट धरणाऱ्या 2 व्यक्ती असतात त्यांना ते जास्तीत जास्त पोहे त्यांच्या अंतरपटात हे साचवायचे असतात आणि ते मग ते स्वतःकडे ठेवतात जे दुसऱ्या दिवशी चहासोबत खायला मिळतात. आणि सर्वात शेवटी एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे कोकणातील पारंपरिक मालवणी पद्धतीचं गाराणं. तर हे मित्रांनो हे गाराणं घातल्याशिवाय कोकणातली कोणतीही पूजा ही संपन्न होत नाही. त्यामुळे मालवणी गाराण्याला प्रत्येक पूजेत हा मान आहेच. प्रथम तर आपण आता मालवणी गाराणं गारा बाई माझी अशी तुळशी माते समोरचे ह्या साराबाजी प्रमाण तुझं लग्न लावलेला मान्य करून घे. असलेल्या मुला माणसात नोकरी धंद्यात सगळ्यांका यश दे महाराजा आणि असा तू वर्षांवर आनंदात लग्न लावून घे महाराजा. शुक्रासवरला माफी करे महाराजा. गाराणं झाल्यानंतर गाराण्याच्या वेळी आपण जो मानाचा नारळ ठेवतो तो श्रीफळ वाढवून त्याचं जे पाणी असतं ते संपूर्ण साहित्यावर शिंपडलं जातं. तुळशी फेटा त्याच्यानंतर कोण वगैरे यांच्यापासून सगळ्यानंतर शिंपडलं जातं आणि मग पोहे वगैरे असतात
ते पोहे वाटपाचा कार्यक्रम चालू होतो. या ठिकाणी पण एक वेगळीच मजा आहे पोहे वाटण्याची. यामध्ये असं असतं की घरातल्या प्रत्येक व्यक्तीची वाटणी घेतात. काही जण तर पिशवी वगैरे घेऊनच असतात. आम्ही पण पिशवी वगैरे घेऊनच यायचो आणि प्रत्येक घरातील प्रत्येकाची वाटणी घेतली जाते. काका, मामा, भाऊ वगैरे आणि सोबतच नंतर फटाके वगैरे फोडून हा तुळशी विवाहाचा कार्यक्रम संपन्न होतो. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.